तर गाईज मला माझ्या जॅग्वार एक्सेलचा कलर चेंज करायचा होता. तर फायनली मी लक्झरी फिक्समध्ये आलो. जिशान भाई माझा मित्र आहे. सो लक्झरी फिक्समध्ये मी कलर चेंज करायला टाकला. तर मी तुम्ही बघू शकता की किती सुपर्ब त्याने कलर चेंज केला आहे. प्रॉपर एकदम मॅचिंग केलं आहे, जसं मला पाहिजे होता, जी डिझाईन मला हवी होती सेम त्याच वेमध्ये एकदम प्रॉपर झाले आहे 100%. आणि मी लक्झरी फिक्स आणि जिशानबाई झाईनबाईला थँक्यू म्हणतो की त्यांनी एवढा छान रिझल्ट दिला आणि मला गाडीचा कलर माझा खूप आवडला. थँक्यू सो मच.